मी अँथोनी डिसिल्वा गोव्यावरून बोलतोय. 2 दिवस अगोदर मी ऐकलं दीपक केसरकर म्हणून एक मंत्री कोणतरी आले इकडे गोव्याला आणि एक भाषण दिलं आणि एक पॉप्युलर स्कीम द्यायला आवाहन केलंय की मराठी देणार गोव्याला. मला 2 प्रश्न आहे दीपक साहेबाला. एक प्रश्न म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मातृभाषा एक आहे मराठी, गोव्यामध्ये मातृभाषा आहे कोकणी. मी एक विचार करतोय एका मुलगीला किती आई होऊ शकतो या किती वडील होऊ शकतो. मला नक्की माहिती आहे एका मुलगीला फक्त एक आई होऊ शकतो. डिबेटेबल आहे की त्याला 2 वडील होऊ शकतो म्हणतात. ऑफकोर्स आय डोंट ॲग्री विथ इट. बट दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मला बोला महाराष्ट्रामध्ये भरपूर कोकणी लोक आहे, कोकणी बोलतात, तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोकणीला पण दर्जा देणार काय? इक्वल स्टेटस देईल का तुम्ही महाराष्ट्रामध्ये? ह्या 2 प्रश्नावर तुम्ही विचार करा. जवाब भेटलं तर दुसऱ्या टाइम तुम्ही जेव्हा इकडे येणार गोव्याला तो जबाब तुम्ही क्लिअर करा पहिले. हे केलं परस मला वाटतंय की तुम्ही आपली मराठी जे बोलता तुम्ही, तर एक मराठी मुलगी ज्याच्यावर पोलिसनी FIR केलं आहे मर्डर म्हणून, त्याला न्याय द्यायला काहीतरी बोला. गोव्याला तुम्ही जिंकून येणार. ती केस सुटावी नाही झाली. ती केस तुम्ही CBIला द्यायला प्रयत्न करा. गोव्याच्या सरकारवर दबाव टाका. हे सर्व दबाव टाकू नको भाषामध्ये. हे भाषांनी भरपूर लोकांना डिवाइड केलं आहे. तो ते डिवाइड अँड रूल पॉलिसी तुम्ही बंद करा. आणि गोव्याची मुलगी जी सिद्धिनायक आहे त्याला न्याय द्यायला बोला. तर तुम्हाला मी पण सलाम करेल आणि गोव्याचे लोक पण सलाम करेल. आणि त्याच्यामध्ये युनिटी इन डायव्हर्सिटी होऊ शकतो. युनिटी इन डायव्हर्सिटी, नॉट इन डिव्हिजिबिलिटी. तुम्ही इकडे आले गोव्याला, तुम्ही आपले पाहुणे आहे, मी तुम्हाला सलाम करतोय, येवकार देतोय गोव्याला. पण डिवाइड अँड रूल करू नको. देव बरे करू. थँक्यू व्हेरी मच. जय हिंद, जय गोवा.